नव्या वर्षात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे। कोकणातील अत्यंत विश्वासू नेता आता साथ सोडणार आहे। महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 6 नगरसेवक भाजपच्या वाटेवर असल्याचं वृत्त समोर आलंय। दरम्यान नव्या वर्षात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे। माजी आमदार राजन साळवी पक्षाला रामराम करण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आता रंगत आहे। निवडणुकीत आणि निवडणुकीनंतर वरिष्ठ नेत्यांनी दखल न घेतल्याची भावना राजन साळवी यांच्या मनात असल्याचं म्हटलं जातंय। त्यामुळे आता राजन साळवी महिनाभरात मोठा निर्णय घेऊ शकता असं म्हटलं जातंय। तर राजन साळवी भाजप की शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार याबाबतीत आता वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।